Okay. See, on last lecture we study about chemical reactivity towards the oxygen. Okay, and before that we study about the chemical reactivity or different elements towards the hydrogen. So chemical reactivity towards the oxygen for the group 16, it shows the EO2 and EO3 type of oxide. EO2 type of oxide like SeO2, SO2, tellurium dioxide, this kind of oxides, and EO3 type of oxide are nothing but a SO3, tellurium ट्रायऑक्साइड, सेलोनियम ट्रायऑक्साइड एक्सेट्रा. तर हे आपण काल पाहिलं होतं. तर आज आपण पाहूयात अबाउट द रिॲक्टिव्हिटी ऑफ ऑक्सिजन टुवर्ड्स द ग्रुप 17 एलिमेंट. मी स्क्रीन दिसत नाही. See, we are going to see about the group 17 elements. Reactivity towards the oxygen. Group 17 elements are nothing but halogens. ग्रुप 17 मध्ये हॅलोजन्स असतात, तर त्यांची रिॲक्टिव्हिटी पाहणार आहे आपण ऑक्सिजन बरोबर. हॅलोजन असतात फ्लोरीन, क्लोरीन, स्क्रीन ब्रोमीन. दिसत नाही. स्क्रीन शेअर्ड आहे, सगळ्यांना नाही दिसत आहे स्क्रीन. दिसते मी. हां, स्क्रीन शेअर्ड आहे, चेक करा तुम्ही एकदा व्यवस्थित. सी फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, दीज आर द हॅलोजन्स. हे हॅलोजन्स असतात. त्यांच्यामध्ये ॲस्टेटाईन पण हॅलोजन आहे, पण ॲस्टेटाईन डज नॉट शोज द रिॲक्शन. So halogens, when they reacts with the oxygen, they show many type of oxides. Okay, so halogen with oxygen, halogen plus oxygen, they shows many type of oxide, but all the oxides are not stable. But सगळेच oxides stable नसतात. Out of this, most of the oxides are unstable. ह्यांच्यामधले खूप सारे ऑक्साईड कसे असतात, अनस्टेबल असतात. ओके, तर आता आपण वन बाय वन पाहूयात की विच ऑक्साइड्स फ्लोरीन फॉर्म, विच ऑक्साइड्स क्लोरीन फॉर्म्स अँड सो ऑन. सो फर्स्ट ऑफ ऑल वी आर गोइंग टू से अबाउट द फ्लोरीन. This fluorine forms OF2 and O2F2 type of oxide. ह्या टाईपचे ऑक्साईड ते बनवतात. सो OF2 टाईप ऑफ ऑक्साईड, हा ऑक्साईड फक्त स्टेबल असतो. दिस ऑक्साईड इज ओनली स्टेबल, बट दिस O2F2 टाईप ऑफ ऑक्साईड इट इज नॉट that much stable oxide. Next one is chlorine. Now see, chlorine forms which type of oxide? Chlorine forms chlorine forms Cl2O, Cl2O3, ClO3, etc. And they all act as oxidizing agent. सी क्लोरीन जो आहे, क्लोरीन ह्या टाईपचे ऑक्साईड्स बनवतो आणि ते सगळे ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून ॲक्ट करतात. तर क्लोरीनच्या ऑक्साईडपैकी ClO2 हा एक ऑक्साईड जो आहे, इट ॲक्ट्स एज अ ब्लिचिंग एजंट. हा ब्लिचिंग एजंट म्हणून ॲक्ट करतो. फॉर द पेपर
पल्प और टेक्स्टाईल. टेक्स्टाईल इंडस्ट्रीजमध्ये म्हणजेच जी क्लोथची इंडस्ट्रीज असतात, कपड्यांची इंडस्ट्री असतात त्यांच्यामध्ये, किंवा पेपर पल्प इंडस्ट्रीमध्ये पेपरचा पल्प ब्लीच करण्यासाठी हे ब्लीचिंग एजंट म्हणून यूज करतात. आता ब्लीचिंग एजंट म्हणजे काय? एखाद्या गोष्टीला व्हाईटनिंग करण्यासाठी जो एजंट यूज केला जातो त्याला ब्लीचिंग एजंट म्हणतात. त्याच्यानंतर हे जे आहे ते ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून यूज केले जातात. सो व्हॉट इज ऑक्सिडायझिंग एजंट? ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे काय की द एजंट विच ऑक्सिडायझेस इन अदर स्पेसेस बट इट सेल्फ गेट रिड्यूस, त्याला म्हणतो आपण ऑक्सिडायझिंग एजंट. ओके. आता हा जो ClO2 आहे इट इज ऑल्सो यूज्ड इन वॉटर ट्रीटमेंट. वॉटर ट्रीटमेंटमध्ये देखील तो यूज केला जातो. पुढचा आहे ब्रोमिनचा ऑक्साईड. दिस ब्रोमीन फॉर्म्स Br2O, BrO2, BrO3 type of oxide. ब्रोमीन ह्या टाईपचे ऑक्साइड्स बनवतात बा. बट दिस ऑक्साइड्स, दे ऑल ऑक्साइड्स आर लिस्ट स्टेबल. हे सगळे ऑक्साइड लिस्ट स्टेबल असतात. and but they are very powerful oxidizing agent. असं म्हणूयात आपण, व्हेरी पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट. ओके. तर ब्रोमिनचे हे सगळे ऑक्साईड असतात. Br2O, BrO2, BrO3 हे सगळे ऑक्साईड आहेत, पण हे सगळे लिस्ट स्टेबल आहेत, कमी स्टेबल असतात, बट ते पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून ॲक्ट करू शकतात. अँड द लास्ट वी आर गोइंग टू सी अबाउट द आयोडीन. Now see, iodine forms which type of oxide? Iodine forms I2O4 type of oxide, I2O5 type of oxide, or I2O7 type of oxide. ह्या प्रकारचे ऑक्साईड ते बनवतात. पण ह्यांच्यापैकी जो I2O5 ऑक्साईड आहे इट इज गुड ऑक्सिडायझिंग एजंट. It is good oxidizing agent and used to determine amount of carbon monoxide. कार्बन मोनॉक्साईडचा अमाऊंट डिटरमाइन करण्यासाठी आपल्याला I2O5 एजंटचा यूज होतो. सो हे आपल्याला MCQला विचारलेला क्वेश्चन आहे हा. I2O5 इज यूज्ड फॉर द डिटर्मिनेशन ऑफ. ओके. सो these are the all oxides. ग्रुप 17 ह्या प्रकारचे ऑक्साईड बनवतात. मग पहा, सगळे हॅलोजन जर ऑक्सिजन बरोबर ट्रीट झाले तर बऱ्याच प्रकारचे ऑक्साईड्स बनवतात, बट सगळे स्टेबल नसतात, त्यातले काही अनस्टेबल आहेत. जसं आपण पाहिलं, फ्लोरीन कॅन फॉर्म OF2, O2F2 टाईप ऑफ ऑक्साईड. क्लोरीन फॉर्म्स दिस काइंड ऑफ ऑक्साइड्स. दे ॲक्ट एज ऑक्सिडायझिंग एजंट. ह्यांच्यापैकी एक ClO2 टाईप ऑफ ऑक्साईड आहे, तो ब्लिचिंग एजंट म्हणून यूज केला जातो. दॅट इज यूज फॉर द पेपर पल्प अँड टेक्स्टाईल इंडस्ट्रीज, और इट इज ऑल्सो यूज्ड इन वॉटर ट्रीटमेंट. ब्रोमिनचे हे सगळे ऑक्साईड आहेत. दे आर लिस्ट स्टेबल ऑक्साईड बट ॲक्ट्स एज अ पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट. आयोडीनचे हे सगळे ऑक्साईड आहेत. ह्याच्यामधला जो I2O5 आहे इट इज अ गुड ऑक्सिडायझिंग एजंट अँड यूज टू डिटरमाइन द अमाउंट ऑफ कार्बन मोनॉक्साइड. Okay, so this is all about the group 17. Now if you consider about the group 18 reaction with the oxygen, group 18 does not shows any reaction with the oxygen. हे जे ग्रुप 18 चे एलिमेंट असतात दे आर नोबल गॅसेस. हे नोबेल गॅसेस आहे. दे डज नॉट शो एनी रिॲक्शन विथ द ऑक्सिजन.
that does not show any reaction with oxygen. हे ऑक्सिजन बरोबर कोणतीही रिॲक्शन दाखवत नाही. राईट. ओके. The next chemical reactivity we are going to study, that is chemical reactivity towards the halogen. केमिकल रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स द हॅलोजन्स. आता हॅलोजन सगळ्या ग्रुप्स बरोबर रिॲक्ट होऊन कोणते कोणते कंपाऊंड्स बनवतो ते पाहूयात आपण. सो फर्स्ट वन इज ग्रुप 16 एलिमेंट. ग्रुप 16th एलिमेंट. मग पहा, ग्रुप 16 विथ द हॅलोजन दे फॉर्म अ लार्ज नंबर ऑफ हलाइड्स. बऱ्याच टाईपचे हलाइड्स ते बनवतात. तर कोणत्या टाईपचे हलाइड बनवतात ते पाहूया. ग्रुप 16 विथ हॅलोजन forms EX2, EX4, EX6 type of halide, etc. type of halide. बरोबर. तर यातला ई म्हणजे काय आहे, एलिमेंट्स ऑफ ग्रुप 16. दॅट इज ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेलुरियम अँड पोलोनियम. हे ग्रुप 16चे एलिमेंट आहेत. मग हे डिफरंट हलाइड्स दाखवतात. आता आपल्याला माहिती आहे की स्टॅबिलिटी ऑर्डर जसं आपण वरून खाली जातो तशी डिक्रीज होत जाते. सो स्टॅबिलिटी ऑर्डर डिक्रीजेस फ्रॉम फ्लोरीन टू आयोडीन. सो दे कॅन गिव्स यू टेट्राहलाइड ॲज वेल एज हेक्साहलाइड्स. So first of all we are going to see about the tetrahalides. टेट्राहलाइड म्हणजेच EX4 टाइप ऑफ हलाइड कसे बनतात ते पाहूयात, किंवा कोणते कोणते असतात EX4 टाइप ऑफ हलाइड. फॉर एक्झाम्पल SF4, SeF4, tellurium tetrafluoride, tellurium tetrachloride. These are the different halides, tetrahalides form, and they have sp3 hybridization. ह्यांचं hybridization काय असतं पहा. They have sp3 hybridization and ट्रायगोनल बायपिरॅमिडल जिओमेट्री. त्यांचा शेप कसा असतो पहा. त्यांची जिओमेट्री असते ट्रायगोनल बायपिरॅमिडल जिओमेट्री. दे हॅव द ट्रायगोनल बायपिरॅमिडल जिओमेट्री. ओके. तर स्ट्रक्चर पाहूयात मग कसं आहे त्यांचं. This is the sulfur, fluorine, this one fluorine, and they have the one lone pair of electron. These are the one lone pair of electron. ह्या जिओमेट्रीला सीसॉ जिओमेट्री असं देखील म्हणतात. ह्या जिओमेट्रीला सीसॉ जिओमेट्री असं देखील म्हणतात. आता जे मी इथे लिहिलंय ट्रायगोनल बायपिरॅमिडल, त्याचा मिनिंग किंवा ती जिओमेट्री कशी दिसते ते पाहूयात. दिस इज अ सल्फर, हा फ्लोरीन,
आणि हा इथे लोन पेअर. बरोबर. आता पहा ट्रायगोनल जिओमेट्री कशी दिसते आपण पाहूयात. हां, दिस इज अ ट्रायगोनल जिओमेट्री. आणि बाय पिरॅमिड्स अशा प्रकारे तयार झालेत पहा. हे जे दोन तयार झाले ह्यांना बाय पिरॅमिड्स म्हणतोय आपण. दीज आर द टू बाय पिरॅमिड्स. हे रेड कलरमध्ये ट्रायगोनल जिओमेट्री दिसते तुम्हाला. सो दिस इज अ ट्रायगोनल बाय पिरॅमिडल जिओमेट्री. दिस जिओमेट्री इज समटाइम ऑल्सो कॉल्ड एज सी सॉ जिओमेट्री. ह्या जिओमेट्रीला सी सॉ जिओमेट्री असं देखील म्हटलं जातं. नेक्स्ट वी आर गोइंग टू सी अबाउट द हेक्साहालाइड. हेक्साहालाइड्स. मग हेक्साहालाइड्स काय आहेत पहा. कोणते असतात हेक्साहालाइड. SF6, SeF6, tellurium hexafluoride. They are formed by the direct combination. They formed by direct combination method. They are colorless gases. त्यांच्या फिजिकल प्रॉपर्टीज पाहतोय आपण. हे कलरलेस गॅसेस असतात. कलरलेस गॅस आहेत आणि ते डायरेक्ट कॉम्बिनेशन रिॲक्शनने फॉर्म होतात. त्यांची जिओमेट्री असते त्यांचं हायब्रिडायझेशन आहे sp3d2. sp3d2 हायब्रिडायझेशन. and they are octahedral. त्यांची जिओमेट्री आहे ऑक्टाहेड्रल जिओमेट्री. ओके. सो SF6 ह्यांच्यामधला जो SF6 आहे हा एक्सेप्शनली खूप जास्त स्टेबल असतो. ॲक्च्युली त्याने स्टेबल नाही असायला पाहिजे होतं. का? कारण का छोट्याशा सल्फरच्या भोवती 6 फ्लोरीन आहे म्हणजे स्टिअरिक हिंड्रन्स असतो. बट स्टील ॲज अ साईज ऑफ फ्लोरीन इज ऑल्सो स्मॉल, ॲज अ साईज ऑफ सल्फर इज ऑल्सो स्मॉल, देअरफॉर इज एक्सेप्शनली स्टेबल. इट इज एक्सेप्शनली व्हेरी स्टेबल. ओके. आणि ह्याची जिओमेट्री ऑक्टाहेड्रल आहे. ह्या प्रकारची असते पहा ती. दिस इज SF6. जिओमेट्री अशी असते ऑक्टाहेड्रल जिओमेट्री. This is octahedral geometry for this compound. Okay. ठीक आहे. सो दिस इज अबाउट द ग्रुप 16 एलिमेंट विथ द हॅलोजन्स. आता ग्रुप 16 एलिमेंट मोस्टली डायहलाइड आणि हेक्साहलाइड्स येतात. बट दे कॅन ऑल्सो शोज डायहलाइड नाही, मोस्टली दे कॅन गिव्ज अ टेट्राहलाइड आणि हेक्साहलाइड्स. बट दे कॅन ऑल्सो शोज अ डायहलाइड्स. डायहलाइड पण ते दाखवू शकतात. मग कोणत्या प्रकारचे डायहलाइड आणि मोनोहलाइड ते दाखवतात ते पाहूया. So they can show the dihalide like sulfur dichloride, selenium dichloride, tellurium dichloride. ह्या टाईपचे हलाइड ते दाखवू शकतात. त्यांचं हायब्रिडायझेशन आहे sp3 हायब्रिडायझेशन. देअर हायब्रिडायझेशन इज sp3 and their geometry is tetrahedral.
त्यांची जिओमेट्री ही टेट्राहेड्रल जिओमेट्री असू शकते. So see what is their structure, how their structure is like this. Cl SCl. पण ह्या सल्फरकडे 2 लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन असतात. दिस 2 लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स आर लाईक दिस अँड देअरफॉर दे कॅन शो द टेट्राहेड्रल जिओमेट्री. म्हणून ह्या 2 लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉनमुळे ते टेट्राहेड्रल जिओमेट्री आपल्याला शो करू शकतात. सो दिस काइंड ऑफ स्ट्रक्चर. दिस बॉन्ड अँगल इज 103 डिग्री. हा जो बॉन्ड अँगल असतो हा असतो 103 डिग्री. राईट. नेक्स्ट वी आर गोइंग टू सी अबाउट द मोनोहलाइड. Monohalide, they can shows dimer of the monohalide. SF किंवा SCl असा कंपाऊंड ते दाखवत नाहीत पण त्यांचा डायमर दाखवतात. ओके, हा डायमर आहे SFचा डायमर. सो S2F2 S2Cl2 किंवा सेलेनियम दिस डायक्लोराइड और Se2Br2 एक्सेट्रा ह्या प्रकारचे डायमेरिक स्ट्रक्चर आपल्याला भेटतील आणि त्या प्रकारचे मोनोमर्स म्हणजे मोनोहलाइड आपल्याला इथे तयार झालेले दिसतात. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द ग्रुप 16 एलिमेंट विथ द हॅलोजन. तर ग्रुप 16 एलिमेंट विथ द हॅलोजन आपण पाहिलं. दे कॅन फॉर्म अ हेक्साहलाइड, दे कॅन फॉर्म अ टेट्राहलाइड, हेक्साहलाइड्स, they can form a dihalides and they can form a monohalides. This monohalide and dihalide not that much important. The important part is only tetrahalide and hexahalides. Next see group 17 element. ग्रुप 17 एलिमेंट्स. हां सर आहेत ना सर इथे बाहेर. सर वरती वगैरे गेले असतील वॉशरूमला, येतील 2 मिनिटात. बसा तुम्ही. ओके, सी वी आर गोइंग टू सी अबाउट द ग्रुप 17 एलिमेंट्स. तर ग्रुप 17 मध्ये काय आहे पहा. ग्रुप 17 साधा हॅलोजन. आपण ट्रीटमेंट पाहतोय हॅलोजनची हॅलोजन बरोबर. ओके, तुम्ही जर लक्ष दिलं असेल तर इथे आपण केमिकल रिॲक्टिव्हिटी पाहतोय टुवर्ड्स द हॅलोजन. राईट. सी आपला मेन पॉईंट स्टार्ट केला होता आपण केमिकल रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स द हॅलोजन्स. राईट. तर आपण अगोदर पाहिलं की ग्रुप 16ला हॅलोजन बरोबर ट्रीट केल्यावर काय तयार होते. ग्रुप 17ला हॅलोजन बरोबर ट्रीट केल्यावर आपल्याला हेक्साहलाइड टेट्राहलाइड भेटतात. नाव ग्रुप 17 दे आर ट्रीटेड विथ द हॅलोजन्स. आता त्यांना हॅलोजन बरोबरच ट्रीट करायचं आहे. इज इट पॉसिबल halogens are treated with the halogen? Yes, it is possible. Halogens can be treated with the halogen. Halogen have this tendency to combine with the another halogen. त्यांच्या ग्रुप मेंबरमधल्या वेगळ्या हॅलोजन बरोबर ते कंबाईन होऊन काही कंपाऊंड्स बनवतात आणि त्या स्पेसिफिक कंपाऊंड्सलाच आपण म्हणतो इंटर हॅलोजन कंपाऊंड्स. ओके, अँड वन्स अगेन आय एम गोइंग टू टेल यू काय सांगितलं मी. हॅलोजन्स हॅव द टेंडन्सी टू कंबाईन विथ द different halogen amongst their group and they can form a compound. This compound is called as interhalogen compound. See, this halogen have tendency to combine with other halogens to form a compound and this compound is called as, this procedure is called as interhalogen compound. These compounds are called as interhalogen compounds.
ओके. मग ह्यांना म्हणतात इंटरहॅलोजन कंपाऊंड. हॅलोजन इज रिॲक्ट्स विथ हॅलोजन. एक्झाम्पल, त्यांचे टाईप्स असतात वेगळे. मग कोणते कोणते टाईप्स असतात इंटरहॅलोजन कंपाऊंडचे ते स्टडी करूयात. हां, टाइप्स ऑफ इंटरहॅलोजन कंपाऊंड. सी कुठले कुठले टाइप्स असतात इंटरहॅलोजन कंपाऊंड्सचे. देर आर डिफरंट टाइप्स ऑफ इंटरहॅलोजन कंपाऊंड. दॅट इज XX dash type of halide, then XX3 dash type of halide, XX5 dash type of halide, and XX7 dash type of halide, where this X is nothing but the halogen. आणि ह्याच्यामधला जो X आहे, this X is a larger in size, larger size halogen. आणि जो X dash असतो हा स्मॉलर साईजचा हॅलोजन असतो. ओके. आता पहा, आपल्याला माहिती आहे वेन वी गो टॉप टू बॉटम, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, दीज आर द हॅलोजन. आणि ह्यांच्या साईजबद्दल देखील आपण शिकलो आहे. पहा, ज्यावेळेस आपण वरून खाली जातो ॲटमची साईज काय होत जाते, इन्क्रीज होत जाते, वाढत जाते, बरोबर. सो दिस X इज नथिंग बट अ लार्जर साईज ऑफ हॅलोजन, वेल X डॅश इज अ स्मॉलर साईज ऑफ हॅलोजन. मग कोणते एक्झाम्पल सांगू शकतो आपण. फॉर एक्झाम्पल, आता मी एक X डॅशचं एक्झाम्पल लिहिते. पहा, फॉर एक्झाम्पल ClF, दिस इज अ इंटरहॅलोजन कंपाऊंड. ह्याचं नाव आहे क्लोरीन मोनोफ्लोराईड. सो दिस इज अ इंटरहॅलोजन कंपाऊंड ClF. जस्ट मिनिट. आलेत का सर? ओके, तुम्ही तोपर्यंत ही PDF पहा. ClF नंतर दुसरा हॅलोजन आहे. दुसरं आपण एखादं जर एक्झाम्पल लिहिलं तर दॅट इज BrF3 किंवा IF5 और वी कॅन से IF7 एक्सेट्रा. ओके, ह्या टाईपचे जे हॅलोजन असतात, म्हणजे हॅलोजन ज्यावेळेस हॅलोजन बरोबरच रिॲक्ट होतील त्यावेळेस ते काय बनवतात, इंटर हॅलोजन कंपाऊंड बनवतात. आणि त्यांचे हे वेगवेगळे टाईप्स असतात इंटर हॅलोजन कंपाऊंडचे. दिस XX डॅश, XX3 डॅश, XX5 डॅश, XX7 डॅश. ओके, नाव हे जे आहेत दे आर कोव्हॅलंट, डायमॅग्नेटिक, रिॲक्टिव्ह आणि गुड ऑक्सिडायझिंग एजंट असतात. पहा, हे जे इंटर हॅलोजन कंपाऊंड त्यांच्या प्रॉपर्टीज लिहिते मी इथे. दे आर कोव्हॅलंट, डायमॅग्नेटिक, they are very reactive and they acts as a good oxidizing agent. Okay, ह्या त्यांच्या प्रॉपर्टीज आहेत. they acts as a very good oxidizing agent. So this is all about the group 17. Group 17 can react with the group 17 and they can form a interhalogen compounds. So this kind of interhalogen compounds they can shows. So हे टाईप आहेत इंटरहॅलोजन कंपाऊंडचे. Okay, so all of you get it about the interhalogen compound. इंटरहॅलोजन कंपाऊंडला एक मेन पॉईंटच्या अंडर आपण परत पुढे एकदा पाहणार आहोत अबाउट द इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. नेक्स्ट अबाउट द ग्रुप 18.
about the group 18 elements. We know that group 18 are the noble gases. हे जे noble gases असतात they are chemically inert. हे केमिकली इनर्ट असतात आणि ह्यांच्यामधला जो झेनॉन आहे, झेनॉन कॅन रिॲक्ट विथ द फ्लोरीन अँड ऑक्सिजन अँड इट कॅन फॉर्म अ डिफरंट कंपाउंड्स. Interhalogen compound actually does not show any compounds, but out of this xenon can react with the electronegative atom like fluorine and oxygen, and it can show the compound. And shows a compound. मग कोणत्या प्रकारचे कंपाऊंड ते बनवू शकतात पहा, लाईक झेनॉन डायफ्लोराइड, झेनॉन टेट्राफ्लोराइड, झेनॉन हेक्झाफ्लोराइड एक्सेट्रा. आता तुमच्या डोक्यात प्रश्न पडला असेल की जर हे नोबल गॅसेस आहे, आपण म्हणतो नोबल गॅसेस आर द व्हेरी स्टेबल गॅसेस, दे डज नॉट शोज एनी कंपाऊंड, मग हे कंपाऊंड्स का दाखवतात आहे, झेनॉन कंपाऊंड का दाखवतं आहे? मग त्याच्या मागचं रिझन आपण 11वीमध्ये स्टडी केलं होतं पहा मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये. तर झेनॉन कंपाऊंड का दाखवतं ते मी तुम्हाला रिकॉल करून सांगते. फॉर एक्झाम्पल हे असतात हेलियम, जस्ट वेट, ओके सी, हेलियम, नियॉन, अर्गॉन, क्रिप्टॉन, अर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन आणि शेवटचा तर असतो रेडॉन, बरोबर, तो रेडिओ ॲक्टिव्ह आहे. पण ज्यावेळेस आपण वरून खाली जातो वी नो दॅट ॲटॉमिक साईज वाढत जाते. ॲटॉमिक साईज वाढत गेल्यानंतर ह्या झेनॉनची साईज तर खूप मोठी आहे. झेनॉनच्या आउटरमोस्ट शेलमध्ये जो इलेक्ट्रॉन असेल त्या न्यूक्लियसवर, त्या इलेक्ट्रॉनवर ह्या न्यूक्लियसचा होल्ड कमी असतो, कारण ही मध्ये एक शिल्ड बनलेली असते, बरोबर. ॲटम मोठा आहे, ही मध्ये एक स्क्रीन बनली आहे, ओके, दिस इज वन स्क्रीन, ही एक स्क्रीन बनली इथे. म्हणून हा जो न्यूक्लियस आहे, हा न्यूक्लियस ह्या आउटरमोस्ट इलेक्ट्रॉनवर स्वतःचा होल्ड तेवढा दाखवू शकत नाही, ओके, दिस इज अ न्यूक्लियस. हा न्यूक्लियस आउटरमोस्ट इलेक्ट्रॉनवर होल्ड दाखवायला गेला तर हे मधले इलेक्ट्रॉन त्यांना तिथपर्यंत पोहोचून देत नाही आहे, राईट. सो न्यूक्लियसचा आउटरमोस्ट शेलवर होल्ड कमी असतो आणि त्या कारणाने जो फ्लोरीन आहे, इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम आहे, इट कॅन शेअर इट्स इलेक्ट्रॉन विथ दिस अँड दे कॅन फॉर्म अ बॉन्ड, म्हणून हे काय बनवू शकतात, बॉन्ड बनवू शकतात. म्हणजेच मग झेनॉन का बॉन्ड बनवतो, पहिलं रिझन हायर ॲटॉमिक साईज, ॲटॉमिक साईज आणि लोअर आयोनायझेशन एन्थाल्पी. त्याची आयोनायझेशन एन्थाल्पी ही लो असते आणि त्याची ॲटॉमिक साईज ही हाय असते, अँड दॅट्स वाय झेनॉन कॅन शोज अ कंपाऊंड्स विथ अ हॅलोजन्स. फॉर एक्झाम्पल xenon plus fluorine, it can form xenon difluoride as a solid compound. And now these are the these all the XCF2, XCF4, XCF6, they all are very powerful oxidizing agent. They are very powerful oxidizing agents, okay. So this is all about the halogen. मग आपण हॅलोजन बद्दल पाहिलं ग्रुप 16, 17 आणि 18 मध्ये. Now the next point is chemical reactivity towards the metal.
केमिकल रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स अ मेटल. आता नवीन पॉईंट पाहूयात आपण, केमिकल रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स अ मेटल. आता मेटल बरोबर रिॲक्शन काय काय दाखवतील हे सगळे ग्रुप्स ते पाहूयात. सो फर्स्ट ऑफ ऑल वी आर गोइंग टू सी अबाउट द केमिकल रिॲक्टिव्हिटी ऑफ ग्रुप 16 एलिमेंट टुवर्ड्स द मेटल. Chemical reactivity of group 16 elements towards the metal. See, elements of group 16, when they react with metal, they form a different types of the compounds. Like, for example, I am going to write the example of these compounds. Aluminium oxide type of compound, when this metal is reacts with the group 16 element like oxygen. If the copper is treated with the sulfur, it can form a copper sulfide. When it is treated with the magnesium for plus selenium, it can form a magnesium selenide. Cadmium selenide. This gold, when it is treated with the telluride, it gives you gold telluride. ओके, म्हणजे काय पाहिलं पहा आता, हे जे सगळे आहेत दे आर ग्रुप 16 एलिमेंट. ओके, हे जे मी हायलाइट करते दिज आर द ग्रुप 16 एलिमेंट. ग्रुप 16 चे एलिमेंट आहे. वेन ग्रुप 16 एलिमेंट ट्रीटेड विथ द डिफरंट मेटल्स, दे कॅन फॉर्म अ डिफरंट कंपाऊंड्स. हे जे सगळे लिहिले आपण ते आहे ऑल आर मेटल. दीज आर ऑल ग्रुप 16 एलिमेंट. ओके, so group 16 चे elements, when they treated with the metal, they can form this kind of different compounds, right? So that much is the point. Next one is about the group 17 element. Group 17 element. Now see, halogen reacts with metal instantly to give the metal halide. हे जे हॅलोजन्स असतात ते मेटल बरोबर रिॲक्ट करून ते मेटल हलाइड टाईपचं कंपाऊंड बनवतात. मेटल हलाइड बनवतात. म्हणजेच कसे मेटल हलाइड बनवतील पहा. फॉर एक्झाम्पल, now see, okay, so they gives a magnesium bromide like a compound, sodium chloride like a compound. When metal reacts with the halogens, they gives different kind of compound. यासारखे मेटल हलाइड्स तयार होतात तिथे. This metal halides with the higher oxidation state of the metal, they are more covalent than the halides with the lower oxidation state. आता ह्यांच्यामध्ये जे हलाइडचे ऑक्सिडेशन स्टेट हाय असते दे आर मोर कोवॅलंट. ओके, हायर ऑक्सिडेशन स्टेटचे जे मेटल हलाइड असतात, हायर ऑक्सिडेशन स्टेट मेटल हलाइड्स आर मोर कोवॅलंट.
They are more covalent than the lower oxidation state metal halides. For example, जर मी मेटल हलाइडचे एक्झाम्पल्स लिहिले इथे, टीन क्लोराइड, लीड क्लोराइड, टेट्राक्लोराइड, antimony pentahalide, pentachloride, they are more covalent than tin dichloride, lead dichloride, antimony trichloride, etc. ओके, ज्यांची ऑक्सिडेशन स्टेट जास्त त्यांची कोव्हॅलंट कॅरेक्टर जास्त. याची ऑक्सिडेशन स्टेट आहे +4, दिस इज अ +4, +5, +2, +3. Okay, and the last one is about the group 18. That does not reacts with the group 18 does not reacts with the metal. Group 18 metal बरोबर रिॲक्ट करत नाहीत. That does not react with the metal. Okay, so here we finish this topic. The next topic we are going to start, that is allotropy. पुढचा एक मेन टॉपिक आपल्याला स्टार्ट करायचा आहे, तो आहे allotropy. allotropy. ओके, ठीक आहे. तर आजच्या पॉईंटमध्ये कुणाला काही इश्यू आहे का, कुणाला काही प्रॉब्लेम आहे का? सी वन्स अगेन, आज आपण पाहिलं केमिकल रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स द हॅलोजन अँड केमिकल रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स द मेटल्स. ओके, सो चेक करा एकदा तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का. इथून पाहिलं आपण पहा केमिकल रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स ऑक्सिजन. Okay, is there any problem in this? No, ma'am. No, ma'am. Okay, very good. ठीक आहे. सगळे असाइनमेंटचे क्वेश्चन्स कंप्लीट करताय का नोटबुकमध्ये? Yes. Yes, ma'am. Okay, very good. Now, next question I am going to give you. पुढचा होमवर्कचा क्वेश्चन लिहिते मी इथे, तो पण त्याच्यामध्ये कंप्लीट करून टाका. ॲलोट्रोपीचा पॉईंट आपण नेक्स्ट लेक्चरला पाहूया. मी सगळे प्रिवियस इयरचे क्वेश्चन देते तुम्हाला. एक व्यवस्थित नोटबुक करा की ज्याच्यामध्ये तुमचं कलेक्शन होईल प्रिवियस इयर क्वेश्चनचं, आणि म्हणजेच आपल्याला एंडला ॲट द एंड, ओके, की आपल्याला एक इम्पॉर्टंट नोटबुक वाचता येईल. बोर्डाच्या पेपरला प्रिवियस इयरचे क्वेश्चन सोडून दुसरं काहीही येत नसतं. दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. सो सी, what is the action of selenium on magnesium metal? Magnesium metal. आता तुम्ही जर हा क्वेश्चन आत्ता पाहिला ना, मी जस्ट एवढ्यात हा क्वेश्चन घेतला होता पहा.
मार्च 22ला विचारलेला क्वेश्चन आहे. फक्त एक रिॲक्शन तुम्हाला तिथे लिहायचे. मी तुम्हाला ती रिॲक्शन पण दाखवते. 1 मार्कचा क्वेश्चन असावा मे बी. सी, त्यांनी काय विचारलं, व्हॉट इज ॲक्शन ऑफ सेलेनियम ऑन द मॅग्नेशियम मेटल. म्हणजे ही जी रिॲक्शन, माझा कर्सर जिथे आहे ती रिॲक्शन, मॅग्नेशियम प्लस सेलेनियम इट गिव्स मॅग्नेशियम सेलेनाइड. एवढी एक रिॲक्शन लिहिण्यासाठी आपल्याला तिथे 1 मार्क आहे. माझ्याकडे मार्क्स नाही आत्ता, 1 मार्कचाच असावा तो क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन, अरेंज following in increasing order of mentioned property. MF, MCl, MBr, MI. ह्यांच्या आयोनिक कॅरेक्टरबद्दल तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. त्यांचा आयोनिक कॅरेक्टर कसं असेल ह्याच्याबद्दल तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. आणि नेक्स्ट आहे HI. यू हॅव टू एक्सप्लेन अबाउट देअर थर्मल स्टॅबिलिटी. काल झालेला पॉईंट आहे हा, थर्मल स्टॅबिलिटी. ओके, so these are the 2 questions you have to solve in your assignment notebook. ठीक आहे. ओके, सगळ्यांना समजलं असेल, झालं असेल तर आपण थांबूया तिथे. थँक्यू. जस्ट अ मिनिट, तुम्ही सगळेजण असाइनमेंटची नोटबुक केली आहे का? एकदा सांगा बरं मला, सगळ्यांनी असाइनमेंटची नोटबुक केली आहे? Yes, ma'am. हां, आणि तुम्ही जे मी क्वेश्चन्स दिलेत प्रिवियस इयरचे त्यांना सिरियसली घेताय? नोटबुक नाही केली अजून. ओके, मग ते क्वेश्चन सिरियसली घेऊन लिहिणार आहात? ग्रुपवर सेंड करता का मॅडम? सेंड केलेलं आहे. ओके. ग्रुपवर सेंड केलेलं आहे. कालची पण PDF जी सेंड केलेली आहे ना, तर जसा पॉईंट संपतोय ना, तर तसं त्या पॉईंटवर मी प्रिवियस इयरचे क्वेश्चन्स देते तुम्हाला. म्हणजे आजचं लेक्चर झालं, कालचं लेक्चर झालं, तर त्यांच्यावरती लगेच त्याच्यावर क्वेश्चन कसा विचारला आहे, कोणत्या वर्षी विचारला आहे, तर हे मी तुम्हाला देते. तर माझी फक्त जेन्युइन रिक्वेस्ट, म्हणजे जेन्युइन तुम्हाला हे असेल, एक ॲडवाईस असेल की तुम्ही आत्तापासून जर कन्सिस्टंट राहिलात, तुम्ही आत्तापासून जर ते क्वेश्चन्स एक नवीन नोटबुक करून त्याच्यामध्ये लिहित गेलात, तर 100% तुमचा बोर्डाचा पेपर तुम्ही जर पाहिला तर प्रिव्हियस इयर क्वेश्चनशिवाय, मागच्या 5 ते 6 वर्षांच्या क्वेश्चनशिवाय बोर्डाच्या पेपरला दुसरं काहीही नसतं. हार्डली मी सांगेल 90% क्वेश्चन रिपीटेड असतात. 5 ते 6 वर्षांचे क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचे फक्त फॉर द बोर्ड. बोर्डसाठी सांगते मी. आणि एकदा जर बोर्ड क्लिअर झाला तर बट ऑब्वियसली आपल्याला CET नीट क्रॅक करायला खूप सोपं जातं. तिथे आपल्या अर्ध्याच्या वरती अभ्यास होऊन जातो जर बोर्ड क्लिअर झालं तर, राईट. तर मिळून करूयात मग हे. असं नको व्हायला की तुम्ही आमच्या समोर नाही आहात तर तुम्ही ते नाही करत आहात, आम्ही फक्त सांगतोय, असं नको व्हायला. त्याच्यासाठी जेन्युनली तुम्ही स्वतःला हे करून तुम्ही तेवढं करत राहा, राईट. आणि ग्रुपवर सेंड करतोय आपण हे. तुम्ही कालची PDF पाहू शकता, आजची पण सेंड होईल ग्रुपवर. चालेल, थांबूयात मग. थँक्यू.